सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मी आज नाश्त्याला बनवले कर्दी कांदा, सुकी कर्दी आणि कांदा आणि चपाती. भरपेट नाश्ता झालाय, मस्तपैकी मजा आली. ॲक्च्युली कसं ना, सुकी कर्दी ओवीला पण खूप आवडते, मला पण खूप आवडते, ओवीच्या बाबांनाही खूप आवडते, आम्हाला सगळ्यांनाच आवडते. इवन आईनी ही बनवली ना की नुसती कांद्यावर फ्राय का तीही आईंचीही मला खूप आवडते. आता मी निघते, उशीर झालाय, लई उशीर झालाय बघा. काल मी जे सामान आणलं ते सगळं सामान लावेपर्यंत आणि सगळी साफसफाई करेपर्यंत मला वाजले रात्रीचे 1:30. तसे एवढे पाय दुखायला लागले ना, काय सांगू. आपण रेली स्प्रे काढला, मारला, तेव्हा जाऊन शांत झोप लागली बघा. आणि ओवीचं अल्लादीन बघायचं काम चालू आहे. नाश्ता कसा होता? नाश्ता ओवी आजचा नाश्ता कसा होता? लबाड आहे. कर्दी बघितल्या बोलते कोलमी मम्मा, कोलमी. चला मी निघते, तिची स्कूल झाली, आता तिचा होमवर्क झाला कम्प्लीट. आता निघायचंय. वॉशिंग मशीन बनवायला आलेलं आहे माणूस. आमच्या मशीनने काम काढलंय बघा, चालत नाही आहे, पाणीच जात नाही आहे. आणि ही अशी लीड ओपन असं दाखवते. चला भाऊ बनवा तुम्ही, आम्ही निघतो. आणि माझ्या मागे बघा गाडी सगळी भरली आहे सामानाने. हे मागचं पण काढले कारण की मागे पण सगळं सामान आहे. काल मी ही साफसफाई केलेली ना, त्यामध्ये जेवढं जुनं सामान निघालं ते सगळं काढलं. आता ते देऊन टाकते कुणाला ज्यांना गरज असेल त्यांना तिकडे. आणि माझी गाडी आली फायनली माझ्याजवळ. कसं माझी गाडी बघितली की मला खूप बरं वाटते बघा. ती नसली ना की माझं इथे तिथे सगळीकडे जाणंच कॅन्सल होतं. म्हणजे माझं असं पांडी करून एका ठिकाणी बसावं लागतं. म्हणजे मी बसत नाही ती गोष्ट वेगळी आहे, बाईकवरून तर बाईकवरून का होईना माझी कामं मी आटपून घेते. पण कसं गाडी असली का जरा जास्त सोपं जातं ना. गणपती बाप्पा मोरया. आणि आता मी सलूनमध्ये आली बघा. हा डस्टबिनचा डब्बा घेतलेला आहे, तुम्हाला काल दिसलाच असेल माझ्या शॉपिंगमध्ये. म्हणजे होता तो, त्याला लहान पडत होता ना, तर सारखी पारू बोलते मॅडम बडाची आहे, मोठा पाहिजे मोठा. इकडे पारू, आगे तुझ्यासाठी डस्टबिनचा डब्बा आणलाय. थँक्यू मॅम. आता उघड त्याच्यात काय बरं. वाव, टी शर्ट आहे. त्या सलोनचा जो ड्रेस होता ना तो स्टिच करायला दिलेला आहे, पण तो अजून आलेला नाही आहे. कारण की जी माझी स्टिच करणारी आहे ना तिला वेळच मिळत नाही आहे. म्हणजे डिझायनर आहे स्टिच करणारी, तिला वेळच मिळत नाही. तिने दोघींचे स्टिच करून ठेवलेत आणि बाकीच्या दोघींचे करण्यासाठी तिला वेळच नाही मिळते. रोज मला बोलती उद्या या ताई, उद्या करते ताई, उद्या नक्की करते, उद्या नक्की करते, उद्या नक्की करते. म्हणलं बाई तू करशील तेव्हा करशील. अजून 2 महिने त्यांना असे रोजच्या रोज म्हणजे रोजचे जे डेली वेअर कपडे आहेत तेच घालावे लागतात. मग ते चांगली नाही वाटत ना सलूनमध्ये. मग मला काल म्हणजे शॉपिंगला तिकडे गेली होती ना, ते मला एक छानसं असं मला टी शर्ट मिळालं. आणि त्या टी शर्टवर हे बघा हे लिहिलं होतं बट फर्स्ट मेकअप. हे कसं एकदम मॅच करणार होतं सलूनला. मग म्हटलं चला आपण यामध्येच टी शर्ट घेऊया. म्हणजे कसं समजा त्यांचा ड्रेस कोड धुवायला पण असला तरी पण त्यांच्याकडे स्पेअरमध्ये टी शर्ट असेल जे ते वेअर करू शकतील. यांचं मेरे को ये होगी ना तुला हा होईल हे चाललंय. आता मी अगोदर ह्यांचे साईज यांना देते आणि मग पुन्हा तुम्हाला जॉईन करते. काय करतेस? टीव्ही बघते. ही आहे माझी पोरग्याची मैत्रीण प्रणिती. हाय. आता मी हिचे केस कापते, एवढीशी झाली ती, परत कापावी लागेल. हलू नको, खुर्चीत बसा. आधी ऑइल टाकते. माझे केस कापले होते ना ते आम्ही ऑइलच टाकलं होता. हे काय ग? ऑइल टाकतात? अच्छा, तू मम्मासाठी का? ऑइल टाकली त्याचा हा वास आहे. हेअरस्टाईल करते? नाही, केस कापते. त्या केस कापून हव्यात. केस कापल्यावर केस वाढतात. कळलं का? जरा इथेच थांबा, मी आलीस. हे काय? फनी. त्याला जर बघ तर त्याला किती रुपये केस कापायचे? बघून येत्या. 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 7 7 रुपीज. माझ्याकडे केस कापायचे 7 रुपीज आहेत. तुम्ही या लोक माझ्या ब्युटी पार्लरमध्ये. हलू नको, कैची आहे माझ्या हातात. बॉयकट मारून टाकते. मस्त कापले का? बॉयकट.
हो सुंदर केस कापले. हो वा. ही बघा आमची बॉय वर दिसणारी हिरोईन. हिचे मी बॉय सारखे केस केले. हो मस्त दिसतेस ग. माझी क्युटी पाहिजे. आईस्क्रीम वाली आईस्क्रीम आईस्क्रीम. मुझे आइसक्रीम चाहिए. कौन सा देखो शेप पर है. स्ट्रॉबेरी. प्रणिती आता घेऊन जा. जाताना आता घेऊन जा. हा जाताना हात पुढे कर आणि घेऊन जा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गरम मसाला कसा बनवतात तो. गरम मसाला कसा बनवतात त्याचं साहित्य तुम्हाला दाखवते. किती वस्तू लागतात, किती प्रमाणात भाजायचं, कसं भाजायचं ते दाखवते तुम्हाला. क्लास टाइम पेन्सिल्स. इथे पेन्सिल राहतात. पेन्सिल्स. फ्रेंड्स आता मी क्लासला जाते. मी प्रणितीला काम क्लासला घेऊन जाते. माझी गावातली फ्रेंड. पण बाबा आम्ही दोघी ऍक्टिव्हा वरती राहील का. ऍक्टिव्हा वरती कशी करणार. मी मागे बसेल. प्रणिती स्टॅच्यू ओवर. प्रणिती मी मागे बसणार. मी पण मागे बसेल. प्रणिती आता पण आलो क्लासला माझ्या. तिथे माझं खूप चांगलं आहे. हा तू बघ. ते अभ्यास करणार आहे की बघणार आहे सांग. मी कुठे अभ्यास करते. फक्त लगेच पोचून जाऊया आपण. फ्रेंड्स आता मी कुठे चालले माहिती का. म्हणजे आता मी चालले क्लासमध्ये आणि त्याच्यातून मी डान्स क्लासला चालले. उद्यापासून माझे डान्स क्लास सुरू. आजपासून डान्स क्लास. इथून डायरेक्ट डान्स क्लास. मला मजा येते खूप. मी ना तुम्हाला क्षण संपल्यावर भेटते. ठीक आहे बाय. गरम मसाल्यासाठी मी साहित्य घेते ते तुम्हाला मी दाखवते. धणे, जिरं, काळी मिरी, वेलची, मोठी वेलची, चक्रीफूल आणि बडीशेप, शहाजिरं, खसखस, तमालपत्र, हे जायफळ आहे, जावित्री, दालचिनी. एवढं मी सगळं घेऊन आता सगळं भाजणार आहे. 50 ग्रॅमची 100 ग्रॅमची अशी सगळी पॅकेटं आहेत. तुम्ही आता जसा गरम मसाला करतील त्याप्रमाणे तुम्ही पॉकेटं घ्या. सगळं एक एक करून भाजून घेते. धणे पण व्यवस्थित भाजायचे. आजूबाजूला वास आला पाहिजे. मी आता जिरं टाकते. हे काय थोडा वेळ भाजायचं नुसतं. जरा गरम करायचं. थोडं काळपट नाही करायचं जास्त. नुसतं गरम करायचं. मी आता काळी मिरी टाकते. चक्रीफूल टाकते. जास्त काळं करू नका तुम्ही. थोडं उलटसुलट करा. मसाला काळपट पडेल मग. जसा आपल्याला पाहिजे गरम मसाला तसा नाही होणार. वेलची, बडीशेप, शहाजिरं, जावित्री. धण्यालाच थोडा वेळ लागतो. बाकी नुसती गरम करायची असतात. हे आहे दालचिनी. कारण मिक्सरलाच बारीक करायचं आहे ना ते. मिक्सरला बारीक करून घेते. आता आमची क्लास सुटलेली आहे म्हणून आता आम्ही डान्स क्लासला जातोय. आता मी डान्स क्लासला पोहोचलोय. आता आम्ही डान्स क्लासमध्ये जातोय. ओवी कसं वाटलं. मस्त. फ्रेंड्स मस्त वाटलं मला डान्स क्लास. तुला ध्रुवी कसं वाटला. मस्त. महेश कसं वाटला. मस्त. मस्त. ये
म्हणून मी चिकन आणायला झाली आहे आणि तो टोपी बघा किती सुंदर आहे. तू चिकन नाही आणत आहे, तू कोकोचा पिल्लू आणायला चालले. चल चल. तुला बकरी बघायची बकरी ही कोणी नको ती होईल. ती कशाला ए बकरी बघायच्यात का बकरी बघायची आहेत का? हा या इकडे चल. काय ये ना काय नाही करत बघ पिल्लू केवढे आहेत बघ. ये इकडे घरात ये ना काय नाही करत ये हे बघ केवढे आहेत बघ. हे बघ केवढे पिल्ले. हो सगळ्यांना बांधले फक्त यांना नाही बांधलं. ये जा. चढेल चढेल ती चढू. कुठे चालली? जा एकदम जा. ओवीला आणि रंजिताला सर्दी खोकला झाला आहे, त्यामुळे मी रोहनला सांगितलं जरा जा बाहेर ना, कुठे पिल्लू मिळते गावठी तर बघ. मग रोहन बाहेर गेला, त्याने गावठी पिल्लू आणलं, साफ करून वगैरे सगळं आणलं. गावठी कोंबडीचं पिल्लू आणलं आहे, त्याचा मी आज त्यांना सूप करून देते. तुम्ही सूप म्हणा, रस्सा म्हणा, काही म्हणा, ते करून देते गरम मसाला टाकून. तर चला आपण त्याची रेसिपी बघूया. हे बघा एवढं चिकन पडलं आहे, ते मी आता कुकरमध्ये 4-5 शिट्या घेऊन शिजवते. त्याच्यापुढे मी काय करते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मी एवढं पेलाभर पाणी टाकले. आता याच्या मी 5 शिट्या घेते आहे. हा बघा आपला गरम मसाला मी असं थोडासा आपला मिक्सरला बारीक केला. आता मी चाळून घेते तो. हा बघा मी आता गरम मसाला तयार केलेला आहे थोडासा आत्ता पुरता. बाकी मी तयार करते आणि डब्यामध्ये भरून ठेवते. मग तुम्हाला परत दाखवेल एकदा सगळा झाल्यावर. आता आपण कुकर उघडून बघूया. कधीच बंद झाला आहे. हे बघा, हे बघू बाबू चिकन. पाणी आपण तसंच ठेवूया त्याचं, ते आपल्याला रस्त्यात ओतता येईल. नको. हे बघ ना, हे बघ ना बाबू, हा ते का. हे का आपलं गरम मसाल्याचंच भांडं आहे. त्यात मी आता हे चिकन मिक्सरला बारीक करून घेते आणि हे 4-5 खळे माझ्या पिल्लूला खायला ठेवते त्याच्यात. हे बघा मिक्सरला मी आधी 4-5 शिट्ट्या घेतल्या आणि चिकन कसं हे बघा मिक्सरला किती छान झाले. अरे बाळा रसा असाच प्यायचा असतो, तुला मी केल्यानंतर देते ना प्यायला. हे बघ किती छान झाले. थोडंसं पाणी टाकलं त्याच्यात फिरण्यासाठी आणि असं बारीक झालं आहे. भाऊ थोडंसं तूप टाकू, तूप टाकल्याने तुझा सर्दी खोकला साफ जाईल सोन्या. थोडंसं जेवढं मी बोलले तेवढंच. एवढंसं टाकू? आमच्यावर मी बोलेल ना तेवढं टाकू ना? मी ठेस आहे तर मी बोलेल ना तेवढंच टाक. बरं. हे बघा तूप आपलं पातळ झालंय. आपण जरा गॅस बारीक करूया. आणि आता हे आलं लसूण कुटलेलं आहे ना, ह्याला लसूण ना रशाला जास्त घ्यायचा जरा. हां झाला का बाळा? गरम गरम पी. हां आता मी ही हळद टाक. घे हे घे बरोबर टाके. हां घे घे घे. हां टाक टाक. अरे वा. आता आपण आता नुकता मिक्सरला केलेला गरम मसाला टाकूया. हां तरी चालेल. बस झाला बाबू, बस बस झाला. आता आपण त्याच्यात मीठ टाकूया. बघ आपण लागलं तर परत टाकूया. हां मीठ बघ ना, आपलं तूप जरा कमी पडलं पण काही हरकत नाही, तूप जास्त टाकायचंच नसते. हे आपण आता चिकनची ग्रेव्ही केली आहे ना ती टाकूया. हे गरम केलेलं पाणी टाकूया आपण. हे आपण अजून पाणी टाकूया, कारण रस्सा हा असा पाण्यासारखा झाला पाहिजे. अजून आपल्याला पाणी टाकावं लागेल. माझ्या पिल्लूला घाई झालाय ना, वासाने घाई झाली आहे. अरे बापरे. मी आता थोडं अजून पाणी टाकते. हा सोनू थोडंसं. नाही बघ असा रस्सा असतो. वा वा.
कसं वाटतं ओवी? बघ कसा आहे बाबू. मस्त. आता छानसं मग पाणी अजून पाणी पाहिजे. उलटी मी जाड केलाय तुझ्यासाठी. पाण्यासारखा पाहिजे तो रस्सा. आपण फक्त 10 मिनटं ठेवूया. छानसा उकाळा आला का बंद करू आणि माझ्या ओवीला प्यायला देऊ. गावठी कोंबडीचं सूप तयार झालेलं आहे. हे बघा काहीही याच्यात लावलेलं नाही, फक्त मिक्सरला बारीक केलं तेवढंच. आता मी ओवीला देते. हे सूप सर्दी खोकला थंडी जास्त पडली की प्यायचं असते, किंवा कोणाला मार लागला, ॲक्सिडेंट झालं, ऑपरेशन करून आणलं की हे गावठी पिल्लूचं सूप खूप गुणकारी आहे. पण प्रयत्न करा की अस्सल गावठी कोंबडी पाहिजे, तरच तो गुणकारी असते. चिकन घेऊन येतो म्हणून असं नका करू, गावठी कोंबडंच घ्या. हे बघा आता मी ओवीला सूप देते. सूप तयार झालं आहे आणि इथे त्यातलं थोडंसं चिकन राहिलं होतं, त्याचा मी रस्सा केला आहे, चिकन रस्सा. आणि आता थोड्या वेळाने पोळे काढते. झालं आमचं जेवण. तर गॅस बंद केला आहे, मी झाकण मारते आणि मस्त कोथिंबीर टाकून सूप देते ओवीला. अय्या माझा सोनू बसला का? अरे वा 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 वा. गरम आहे बाळा हा पण. मग तुला कसं वाटतं सूप बद्दल? मस्त. आधी मी खाऊन बघते. थोडीशीच मस्त आहे. मी थोडंच घेते. गरम आहे ना. एवढं सगळं पी आणि सकाळी मला काय सांगायचं, आजी माझा खोकला गायब. काय सांगणार? सर्दी. सर्दी पण गायब. पण एवढं सगळं पिलं पाहिजे हा. हे पण पिन आणि अजून पण वा मध्ये. वा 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 वा. अजून देईन ना तुला मी. बाबा बस आहे शूटिंग. आता मला खाऊ दे व्यवस्थित. जा खाऊ दे का पिऊ दे? पिऊ दे. पी. आधी काढ. आता आवाज नाही येणार. आमच्या सलूनमधून निघालो आहेत आता आम्ही. ती आमची ब्रायडल आली ना, तिचं लग्न आहे ना. किती तारखेला ताई लग्न आहे? 20-21ला. 20-21ला लग्न आहे. तुम्हाला मी दाखवी ना आम्हीच कशी त्यांची तयारी करणार आहेत ते. सगळं थोडंसं- सगळं सगळं पूर्ण व्हिडिओ दाखवू. हां पूर्ण व्हिडिओ दाखवू. कशी आमची ब्राईड होती आणि कशी आमची ब्राईड रेडी झाल्यानंतर झाली ते पण आम्ही दाखवू. बिफोर आफ्टरवाला. आता आमचं दिन झालेलं आहे आणि काहीतरी दाखवू मी तुम्हाला. त्याच्या आधीचं काहीतरी दाखवते. हे बघा आली आमची मैत्रीण आणि काहीतरी दाखवते. चिवरला आम्ही काय करतो. आजी मम्मा बघा काय करते. हे बघा या दोघी TV बघत बसलेत. हे दाखवत होतं तुम्हाला. बघा या दोघी कशा टीव्ही घेऊन. आणि तू काय करतो रे? तू पण तर बघतोस ना? तू पण बघतो ना? या दोघी बोलतात आम्हाला की तुम्ही झोपा. आणि या दोघी बघा कशा टीव्ही बघ. आणि आधी बघ कशी झोपाचं नाटक करते. लबाड. हा आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब शेअर ऑलवेज कीप स्माइलिंग अँड बाय बाय.